12th केमिस्ट्री लेक्चर. लास्ट लेक्चरला आपण नवीन चॅप्टर स्टार्ट केला आहे केमिकल थर्मोडायनॅमिक्स. मग त्याच्यामध्ये आपण टर्म्स यूज्ड इन थर्मोडायनॅमिक्स स्टडी केल्या होत्या. सिस्टीम अँड सराउंडिंग. सिस्टीम म्हणजे काय असतं? द पार्ट ऑफ युनिवर्स अंडर थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन और थर्मोडायनॅमिक स्टडी इज कॉल्ड सिस्टीम. जो पार्ट थर्मोडायनॅमिकच्या स्टडीमध्ये येतो किंवा थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन केलं जातं त्याला काय म्हणतात? सिस्टीम. आणि त्याच्या बाहेरचा जो पार्ट असतो द अदर दॅन सिस्टीम, द पार्ट ऑफ द युनिवर्स अदर दॅन सिस्टीम इज कॉल्ड सराउंडिंग. त्याच्या आजूबाजूचा जो पार्ट असेल त्याला काय म्हणतात? तर सराउंडिंग. त्यानंतर आपण प्रॉपर्टीज वगैरे बघितल्या होत्या. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, हा सगळा स्टडी आपण लास्ट लेक्चरला केला होता. आता आजच्या लेक्चरमध्ये त्याचा पुढचा पार्ट आपण स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. प्रोसेस अँड इट्स टाईप. अ ट्रान्झिशन फ्रॉम वन इक्विलिब्रियम स्टेट टू अनादर इज कॉल्ड अ प्रोसेस. आता प्रोसेस म्हणजे आपण म्हणतो रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं तेव्हा ती काय होते? रिॲक्शन होते. आता प्रोसेस म्हणजे काय बघा? अ ट्रान्झिशन. ट्रान्झिशन म्हणजे वन इक्विलिब्रियम पासून दुसऱ्या इक्विलिब्रियम पर्यंत जे ट्रान्झिशन होतं त्याला काय म्हणतात? तर प्रोसेस. अ ट्रान्झिशन फ्रॉम वन इक्विलिब्रियम स्टेट टू अनादर इज कॉल्ड अ प्रोसेस. देर आर 3 डिफरंट टाइप्स. कोणते कोणते प्रोसेस? 3 डिफरंट टाइपच्या प्रोसेस आहेत. फर्स्ट आहे आयसोथर्मल process. It is the process in which temperature of the system remains constant throughout the transformation. जेव्हा वन इक्विलिब्रियम ट्रान्सफॉर्मेशन कसं होणार आपलं? ट्रान्झिशन किंवा ट्रान्सफॉर्मेशन वन इक्विलिब्रियम टू अनादर इक्विलिब्रियम किंवा एका इक्विलिब्रियम पासून दुसऱ्या अनादर इक्विलिब्रियमकडे किंवा वन इक्विलिब्रियम स्टेट टू अनादर जे ट्रान्सफॉर्मेशन किंवा जे ट्रान्झिशन होणार आहे त्या पूर्ण ते ट्रान्झिशन होईपर्यंत जे टेम्परेचर असतं ते काय असतं? रिमेन्स कॉन्स्टंट. सो इट इज द प्रोसेस इन विच टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट थ्रू आउट द ट्रान्सफॉर्मेशन. पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन होईपर्यंत सिस्टीममध्ये काय असतं? ते टेम्परेचर काय असतं? रिमेन्स कॉन्स्टंट. त्याला काय म्हणतात? आयसोथर्मल. आता नावावरनं लक्षात थर्मल म्हणजे काय असतं? टेम्परेचरशी रिलेटेड आहे. इथं काय असतं? टेम्परेचर कॉन्स्टंट. इन सच अ प्रोसेस हीट फ्लोज फ्रॉम द सिस्टीम टू सराउंडिंग अँड वाईस वर्सा सो ॲज टू कीप द टेम्परेचर कॉन्स्टंट. आता याच्यामध्ये सिस्टीम टू सराउंडिंग जी हीट ट्रान्सफर होणार आहे किंवा सराउंडिंग टू सिस्टीम दोन्ही काय असणार आहे? कॉन्स्टंटच असणार आहे. फॉर अ गिव्हन टेम्परेचर द इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. जेव्हा तुमचं जे चेंज इन टेम्परेचर म्हणजे जे आतमध्ये सिस्टीम आहे बघा, आता ही एक सिस्टीम आहे, आतमध्ये काय असेल? ती सिस्टीम आणि बाहेर काय त्याच्या सराउंडिंग. मग आता सिस्टीम जी आहे आतमधली इथं काय होतं? टेम्परेचर काय कॉन्स्टंट आहे. त्यामुळे सिस्टीमचं टेम्परेचर आणि सराउंडिंगचं टेम्परेचर म्हणजे तुमचा डेल्टा टी. डेल्टा टी म्हणजे काय असं? चेंज इन टेम्परेचर. आता दोन्हीकडे जर चेंज होत असेल सिस्टीमकडून सराउंडिंगकडे किंवा सराउंडिंगकडून सिस्टीमकडे जी एनर्जी किंवा हीट इव्हॉल्व्ह होत असेल ती काय असते? कॉन्स्टंटच असते. थ्रू आउट द सिस्टीम काय होतं? हे कॉन्स्टंट असतं. त्यामुळे डेल्टा टी काय असतो? इथं 0 असतो. कारण सिस्टीमचं पण टेम्परेचर आणि सराउंडिंगचं पण काय राहतं? कॉन्स्टंट राहतं. त्यामुळे डेल्टा टी काय तो 0. चेंज इन टेम्परेचर काय होतं? दस डेल्टा टी इज इक्वल टू 0 आणि इंटरनल एनर्जी पण काय असते? इथं 0 असते. डेल्टा यू. आता सिम्बॉल लक्षात ठेवा. डेल्टा टी कशासाठी वापरतात? चेंज इन टेम्परेचर. डेल्टा यू चेंज इन इंटरनल एनर्जी. टी टेम्परेचरसाठी, यू इंटरनल एनर्जीसाठी. त्यानंतरचं नेक्स्ट आहे आयसोबेरिक प्रोसेस. कोणती प्रोसेस आहे? आयसोबेरिक. आता आयसोथर्मलमध्ये काय कॉन्स्टंट होतं? टेम्परेचर. आता आयसोबेरिक म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे? बार. प्रेशर कशामध्ये मोजतात? तर बारमध्ये. मग इथं काय कॉन्स्टंट असणार आहे? तर प्रेशर कॉन्स्टंट. ॲटमॉस्फेरिक जे प्रेशर आहे ते प्रेशर काय असणार आहे? तर कॉन्स्टंट असतं. त्यामुळे त्याला म्हणतात बारीक प्रोसेस किंवा आयसोबेरिक प्रोसेस. आयसोबेरिक प्रोसेस. In isobaric process, the pressure remains constant during the transformation. जे ट्रान्सफॉर्मेशन होतं त्याच्यामध्ये काय असतं? प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट. इन द लॅबोरेटरी केमिकल रिॲक्शन्स आर कॅरिड आउट इन अ ओपन कंटेनर ॲट कॉन्स्टंट ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आता ज्या लॅबोरेटरीमध्ये रिॲक्शन असतात त्या काय असतं? ओपन कंटेनरमध्ये कॅरी होतात. म्हणजे त्याच्यावर जे कॉन्स्टंट काय असतं? ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतं. जर आपण ओपन ठेवलं तर त्याच्यावर प्रेशर कुठलं असतं? फक्त ॲटमॉस्फेअरमध्ये जेवढं प्रेशर आहे ते त्याच्यावर प्रेशर असतं. जर क्लोज्ड कंटेनर असेल तर त्याच्यात वरून काय करावं लागतं? त्याला प्रेशर अप्लाय करावं लागतं. म्हणून ज्या रिॲक्शन होतात त्या काय होतात? लॅबोरेटरीमधल्या सगळ्या रिॲक्शन असतात त्या ओपनमध्ये असतात, ओपन कंटेनरमध्ये असतात. म्हणून त्याला काय म्हणतात? ते कॉन्स्टंट ॲटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये होतं. सो डेल्टा पी इज इक्वल टू काय असणार आहे? इथं 0. चेंज इन प्रेशर काय असेल? 0. आयसोबेरिक प्रोसेस. कारण ते कशावरून केले? तर बार. प्रेशर बारमध्ये मेजर केलं जातं म्हणून तिथं काय असतं? प्रेशर कॉन्स्टंट. डेल्टा पी इज इक्वल टू काय असणार आहे? 0. त्यानंतरची थर्ड प्रोसेस आहे आयसोकोरिक प्रोसेस. तर याच्यामध्ये काय कॉन्स्टंट असतं? तर व्हॉल्यूम. आयसोकोरिक प्रोसेस. इट इज अ प्रोसेस ड्युरिंग व्हॉल्यूम ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. ह्या प्रोसेसमध्ये किंवा ट्रान्सफॉर्मेशन होताना
काय असणार आहे, व्हॉल्यूम काय असतो, कॉन्स्टंट. ड्युरिंग द ट्रान्सफॉर्मेशन अ केमिकल रिॲक्शन कॅरिड आउट इन क्लोज्ड कंटेनर इज आयसोकोरिक प्रोसेस. आता जेव्हा क्लोज्ड कंटेनरमध्ये असते रिॲक्शन तेव्हा ती काय असणार आहे, आयसोकोरिक. ओपन कंटेनरमध्ये असतं तेव्हा काय असतं, आयसोबेरिक प्रोसेस. मग डेल्टा व्ही काय असणार आहे तर 0. चेंज इन व्हॉल्यूम जो असेल, कारण क्लोज्ड कंटेनर असल्यामुळं जो सराउंडिंगचा व्हॉल्यूम असेल तो आतमध्ये जात नाही, जो आतलं मॅटर असेल ते बाहेर येत नाही, त्यामुळे तो डेल्टा व्ही चेंज इन व्हॉल्यूम काय असतो इथं 0. समजलं का बघा, 3 प्रोसेस, आयसो थर्मल प्रोसेस, आयसोबेरिक प्रोसेस, आयसो कोरिक प्रोसेस. आयसोथर्मलमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, आयसो म्हणजे डेल्टा टी इज इक्वल टू 0 आणि तिथे इंटरनल एनर्जी पण काय असते 0, डेल्टा यू इज इक्वल टू 0. त्यानंतर आयसो बेरिकमध्ये काय असतं, प्रेशर कॉन्स्टंट असतं, डेल्टा पी इज इक्वल टू 0. आणि लास्ट आयसोकोरिकमध्ये काय होतं तर डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. त्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस आहे बघा, ॲडिबॅटिक प्रोसेस. त्याची डेफिनेशन बघा काय आहे तर ॲडिबॅटिक प्रोसेसची, अ प्रोसेस इन विच देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन द सिस्टीम अँड सराउंडिंग इज अन ॲडिबॅटिक प्रोसेस. एक्सचेंज ऑफ हीट, द प्रोसेस इन विच ही याची डेफिनेशन आहे. द प्रोसेस इन विच विचारतात, कोणती पण एक तुम्हाला जी प्रोसेस आहे ती डिफाईनसाठी विचारू शकतात. द प्रोसेस इन विच देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट, तिथं काय होत नाही, हीट एक्सचेंज होत नाही सिस्टीम आणि सराउंडिंगला, त्या प्रोसेसला काय म्हणतात तर ॲडिबॅटिक प्रोसेस. डेल्टा क्यू किंवा क्यू इज इक्वल टू काय असणार आहे 0. इन अ ॲडिबॅटिक प्रोसेस सिस्टीम अँड सिस्टीम इज कम्प्लिटली इन्सुलेटेड फ्रॉम द सराउंडिंग. जसं थर्मासमध्ये असतं, बाहेरून कसं ते पूर्ण कम्प्लिटली काय होतं तिथं इन्सुलेटेड होतं, त्यामुळं हीट cannot be exchanged from system and surrounding. In adiabatic process, the system is completely insulated from the surrounding. For an exothermic process, the heat is released, which raises temperature of the system. आता जेव्हा एंडोथर्मिक प्रोसेस, एक्झोथर्मिकमध्ये काय होतं, हीट इव्हॉल्व होते. एक्झोथर्मिक प्रोसेसमध्ये काय केलं जाते, हीट इव्हॉल्व, एक्झो म्हणजे बाहेर, रिलीज केली जाते. इन एक्झोथर्मिक प्रोसेस हीट इज रिलीज्ड विच राईज टेम्परेचर ऑफ द सिस्टीम. तेव्हा काय होतं, ज्या सिस्टीमचं काय होतं टेम्परेचर काय होतं इन्क्रीज होतं, आणि जेव्हा एंडोथर्मिक प्रोसेस होते तेव्हा त्याचं टेम्परेचर काय होतं फॉल होतं. दिस रिझल्ट इन आयदर इन्क्रीज ऑर डिक्रीज द इंटरनल एनर्जी. त्यामुळे त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, इंटरनल एनर्जी इन्क्रीज तर होऊ शकते किंवा डिक्रीज होऊ शकते, कारण जेव्हा एक्झोथर्मिक प्रोसेस असेल तेव्हा हीट रिलीज होणार, त्यामुळे सिस्टीमचं टेम्परेचर काय होऊ शकतं, वाढू शकतं, इन्क्रीज होऊ शकतं, आणि म्हणजेच इंटरनल एनर्जी काय होऊ शकते, वाढू शकते. आणि जेव्हा एंडोथर्मिक असते तेव्हा आतमध्ये काय केलं जाते, हीट घेतली जाते किंवा ॲब्सॉर्ब केली जाते, तेव्हा तिथं टेम्परेचर काय होतं, कूल होतं किंवा फॉल्स होतं, टेम्परेचर कमी होतं, तेव्हा तिथं काय होऊ शकते, एनर्जी, इंटरनल एनर्जी डिक्रीज पण होऊ शकते. समजलं का बघा, ॲडिबॅटिक प्रोसेस. फक्त डेफिनेशन लक्षात ठेवा, आणि डेल्टा क्यू इज इक्वल टू काय असतं 0 असतं त्याच्यामध्ये. त्यानंतरचे 5th प्रोसेस आहे रिव्हर्सिबल प्रोसेस. आता ही सगळ्यांना माहिती आहे रिव्हर्सिबल प्रोसेस काय असं, रिॲक्शन काय होतात तिथं रिव्हर्सिबल होतात. बघूया आता रिव्हर्सिबल प्रोसेस. कन्सिडर अ गॅस एनक्लोज्ड अ सिलेंडर फिटेड विथ अ मुव्हेबल पिस्टन. आता काय सांगितलं, एक गॅस आहे एनक्लोज्ड इन अ सिलेंडर, सिलेंडरमध्ये गॅस एनक्लोज केला म्हणजे असं तुमचं एक सिलेंडर असेल किंवा कंटेनर, त्याच्यामध्ये आतमध्ये काय आहे, गॅस आहे, फिटेड विथ अ मुव्हेबल पिस्टन, आणि त्याच्यावरून काय केलं, एक मुव्हेबल पिस्टन अप्लाय केले किंवा त्याच्यावर ठेवले मुव्हेबल, जे आपल्याला मूव्ह करता येतं, मुव्हेबल पिस्टन. लेट द एक्सटर्नल प्रेशर बी पी एक्झर्टेड. आता एक्सटर्नल प्रेशरसाठी काय वापरले, पी एक्झर्टेड ऑन द आउटर सरफेस ऑफ द पिस्टन इज सेट टू इक्वल टू प्रेशर ऑफ द गॅस. आता जे बाहेरून जे पी एक्सटर्नल प्रेशर जे अप्लाय केले ते कशा इतकं आहे तर इक्वल टू गॅसचं जेवढं प्रेशर आहे तेवढं ते प्रेशर आहे तिथं. नायदर एक्सपान्शन नॉर कॉम्प्रेशन ऑफ द गॅस ऑकर्स. आता जेव्हा बघा कंटेनर आहे हा तुमचा, असा कंटेनरमध्ये काय आहे, गॅस आहे किंवा सिलेंडर आहे, सिलेंडरमध्ये गॅस आहे, मग ह्या गॅसचं जेवढं प्रेशर आहे तेवढंच वरून काय केलं आहे, असं ह्या जो मुव्हेबल पिस्टन आतमध्ये क्रिएट केला आहे त्या पिस्टनला जेवढं गॅसचं प्रेशर आहे तेवढंच काय केलं, प्रेशर त्याच्यावर एक्झर्ट केले. मग तेवढंच जर प्रेशर एक्झर्ट केलं तर तुमचा गॅस काय होणार नाही, एक्सपांड पण होणार नाही आणि कॉम्प्रेस पण होणार नाही, म्हणजे एकमेकांच्या जवळ पण येणार नाही किंवा एक्सपांड पण होणार नाही. नायदर एक्सपांड नॉर compression of the gas occurs. A system is said to be in mechanical equilibrium. मग त्या सिस्टीमला काय म्हणतात तर मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ सराउंडिंग. जेव्हा अशी कंडिशन येते की गॅसचं काय होत नाही, एक्सपांड पण होत नाही आणि कॉम्प्रेस पण होत नाही, तेव्हा त्याला म्हणतात अ सिस्टीम इज मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. कन्सिडर पी एक्झर्टेड, जे एक्सटर्नल प्रेशर असेल किंवा पी एक्झर्टेड जे असेल, पी एक्सटर्नल म्हणू शकता किंवा पी एक्झर्टेड प्रेशर. कन्सिडर पी एक्झर्टेड इज रिड्युस्ड बाय एन इन्फिनिटिसिमल अमाऊंट. जर तुम्ही इन्फिनिटीमध्ये ते जर रिड्यूस केलं, नाव इट द पी एक्झर्टेड इज इन्फिनिटिसिमल स्मॉलर दॅन द पी
द पिस्टन मूव्स आउट स्लोली अलाउविंग गॅस एक्सपांड. आता जेव्हा बघा पी काय केलं आपण, पी एक्सटर्नल किंवा बाहेरून लावलेलं जे प्रेशर आहे, पी एक्झर्टेड किंवा एक्सटर्नल जे प्रेशर आहे ते काय केलं, इन्फिनिटीसिमल अमाऊंटमध्ये काय केलं, रिड्यूस केलं. म्हणजे काय केलं, कमी केलं. म्हणजेच काय असणार आहे तुमचं, हे पी एक्झर्ट रिड्यूस केलं म्हणजेच काय केलं आपण, कमी केलं. हे बघा, हे आपण काय केलं, इन्फिनिटीसिमल अमाऊंटमध्ये काय केलं, रिड्यूस केलं म्हणजे कमी केलं. जेवढं अगोदर काय होतं आपलं, पी एक्झर्टेड प्रेशर इज इक्वल टू काय होतं, जे गॅसचं टोटल प्रेशर आहे तेवढं इक्वल होतं. हे इक्वल असल्यामुळे ते दोन्हींमध्ये काय असतं, मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ सराउंडिंग. त्यावेळी गॅस एक्सपांड पण होत नाही आणि काय होत नाही, कॉम्प्रेस पण होत नाही. मग आता काय होतं बघा, पी इन्फिनिटीसिमली इज स्मॉलर दॅन द पी ऑफ द पिस्टन. आता जो पी प्रेशर ऑफ द जे गॅस आहे ते काय झालं, स्मॉलर झालं. तुमचं पी एक्सर्टेड प्रेशर काय झालं, स्मॉलर झालं. मूव्ह सोली अलाउविंग गॅस टू एक्सपांड. आता हे काय होतं, तर गॅस काय होतो त्यावेळी एक्सपांड होतो. जेव्हा स्मॉलर असतं तेव्हा काय होईल, गॅस एक्सपांड होईल. इफ पी एक्स्ट्रा इज अ स्लाइटली इन्क्रीज्ड सो दॅट इफ बिकम इन्फिनिटिझमली ग्रेटर दॅन द पी. आता जेव्हा तुम्ही हळूहळू ते इन्क्रीज करत गेला, म्हणजे बाहेरचं जे प्रेशर आहे ते जास्त देत गेला, जर जसं आपण जास्त प्रेशर देऊ तसं व्हॉल्यूम काय होतो, कमी होतो. कोणता, बॉयल्स लॉ आठवते का बघा, बॉयल्स लॉ काय होतं, बॉयल्स लॉ प्रेशर ऑफ गॅसचे जे लॉ आहेत 11th स्टडी केलेत आपण. बॉयल्स लॉ काय सांगतो, द प्रेशर ऑफ अ गॅस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. व्हॉल्यूम ऑफ गॅसच्या जे प्रेशर असतं ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल कशाला असतं, व्हॉल्यूमला. जसं तुम्ही प्रेशर वाढवाल म्हणजे वरून जेवढं प्रेशर जास्त पडेल तेवढा व्हॉल्यूम काय होतो, कमी होत जातो. ते काय होतं, कॉम्प्रेस होतो. गॅस काय होतो, कॉम्प्रेस होतो, कमी होतो. मग जेव्हा तुमचा जो गॅसचं जे प्रेशर आहे पी, त्याच्यापेक्षा जर पी एक्सटर्नल बाहेरून लावलेलं प्रेशर कमी असेल तर व्हॉल्यूम काय होणार आहे तुमचा, एक्सपांड होणार आहे. जो गॅसचा व्हॉल्यूम असेल तो काय होईल, एक्सपांड होईल. आणि जेव्हा जो पी एक्झर्टेड बाहेरचं प्रेशर, जे एक्सटर्नल प्रेशर किंवा पी एक्झर्टेड जे तुम्ही प्रेशर एक्झर्ट करणार आहे ते जास्त असेल तेव्हा काय होतं, तर कॉम्प्रेस होतो. गॅस एकमेकांच्या काय येतात, मॉलिक्यूल जवळ येतात. इफ पी exerted is slightly increased so that it becomes infinitesimally greater than P, the piston moves inwards with compression of गॅस. आता पिस्टन मूव्ह होतो काय होतो, कॉम्प्रेशन ऑफ गॅस. समजलं का बघा, जेवढं प्रेशर जास्त होईल तेवढं काय होतं, गॅस मॉलिक्यूल एकमेकांच्या जवळ येतात, व्हॉल्यूम कमी होतो आणि प्रेशर काय होतं, कॉम्प्रेस होतो. आणि जेव्हा प्रेशर, बाहेरचं प्रेशर काय असतं, कमी असतं दॅन गॅसचं जे आतमधल्या कंटेनर सिस्टीममधल्या गॅसचं जे प्रेशर आहे त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर ते काय होतं, तर एक्सपांड होतो गॅस. फॉर द सिस्टीम इन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ इट सराउंडिंग इन्फिनिटिझमल चेंज मे कॉजेस द प्रोसेस टू ऑकर इन द रिव्हर्स डायरेक्शन. आता जेव्हा मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये ते दोन्ही असतात तेव्हा काय होतं, एखादा जरी इन्फिनिटिझमल चेंज त्या प्रोसेसमध्ये जर चेंज झाला तर काय होतं, रिव्हर्स डायरेक्शनला रिॲक्शन होऊ शकते. द प्रोसेस इज सेट टू बी थर्मोडायनॅमिकली रिव्हर्सिबल. त्या प्रोसेसला काय म्हणतात, तर थर्मोडायनॅमिकली रिव्हर्सिबल प्रोसेस. अ प्रोसेस कंडक्टेड इन सच अ वे किंवा in such a way so that at every stage the driving force due to pressure is infinitesimally greater than the opposing force due to external pressure. तर ह्या प्रोसेसमध्ये जे रिव्हर्सिबल प्रोसेस असतात त्याच्यामध्ये काय असतं, द प्रोसेस कंडक्टेड इन सच अ वे दॅट ॲट एव्हरी स्टेज, त्या प्रोसेसमध्ये ॲट एव्हरी स्टेज द ड्रायव्हिंग फोर्स, जो ड्रायव्हिंग फोर्स असतात तुम्हाला माहिती आहे 2 टाईपचे फोर्स असतात, ड्रायव्हिंग आणि अपोजिंग फोर्स. मग ड्रायव्हिंग फोर्स ड्यू टू प्रेशरमुळे जो ड्रायव्हिंग फोर्स असतो तो काय असतो, इन्फिनिटिझमली ग्रेटर दॅन द अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्सपेक्षा जो मेन गॅसचं जे फोर्स आहे ड्रायव्हिंग फोर्स तो काय असतो, ग्रेटर दॅन, इन्फिनिटिझमली ग्रेटर दॅन द अपोजिंग फोर्स ड्यू टू एक्सटर्नल प्रेशर अँड विच कॅन बी रिव्हर्स्ड बाय स्लाइट चेंज ऑफ द अपोजिंग फोर्स इज रिव्हर्सिबल. मग तो काय होऊ शकतो, थोडा जरी त्याच्यामध्ये चेंज झाला तर ते काय होतं, अपोजिंग फोर्स काय होतो, रिव्हर्सिबल प्रोसेस होतात. तर मला रिव्हर्सिबल प्रोसेसची हे दिलेत बघा features of reversible process. The driving and opposing force differ by an infinitesimal amount. काय असतात, ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स डिफर बाय एन इन्फिनिटिझमल अमाऊंट. त्यानंतर द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स्ड बाय एन इन्फिनिटिझमल चेंज इन कंडिशन. प्रोसेस काय होतात, इन्फिनिटी जो चेंज होतो कंडिशनमध्ये थोडा इन्फिनिटी चेंज झाल्यामुळे काय होते, प्रोसेस रिव्हर्स होते. द ड्रायव्हिंग अँड अपोजिंग फोर्स डिफर बाय एन इन्फिनिटिझमल अमाऊंट. डिफर कशाने असतात, इन्फिनिटिझमल अमाऊंटमध्ये काय असतात ते डिफरंट असतात. द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स्ड बाय एन इन्फिनिटिझमल चेंज इन कंडिशन. प्रोसेस कशामुळे रिव्हर्स होऊ शकते, तर कंडिशनमध्ये जो चेंज होतो, इन्फिनिटी चेंज होतो त्याच्यामुळे काय होते, प्रोसेस रिव्हर्स होते. अ रिव्हर्सिबल प्रोसेस प्रोसीड्स इन्फिनिटली स्लोली. जे आता रिव्हर्सिबल प्रोसेस असतात त्या काय होतात, इन्फिनिटली एकदम स्लोली होतात अँड टेक प्लेस इन अ इन्फिनाईट नंबर ऑफ स्टेप्स. त्याच्यामध्ये स्टेप पण काय होतात, इन्फिनाईट नंबर ऑफ स्टेप्स असतात. अ रिव्हर्सिबल प्रोसेस प्रोसीड इन्फिनिटली स्लोली अँड
टेक प्लेस इन अ इन्फिनाइट नंबर ऑफ स्टेप्स. अँड लास्ट फीचर आहे बघा, ॲट द एंड ऑफ एव्हरी स्टेप ऑफ द प्रोसेस द सिस्टीम अटेन्स मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ सराउंडिंग. प्रत्येक स्टेजच्या शेवटी, प्रत्येक स्टेप जी असेल, ॲट द एंड ऑफ एव्हरी स्टेप ऑफ द प्रोसेस द सिस्टीम अटेन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ इट्स सराउंडिंग. मेकॅनिकल इक्विलिब्रियम सराउंडिंगला काय करतं, अटेंड करतं. तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो, राईट द फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस किंवा राईट द प्रॉपर्टीज ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस किंवा सायलेंट फीचर्स वगैरे असं क्वेश्चन विचारू शकतात. कशाच्या, रिव्हर्सिबल प्रोसेस. समजले का बघा, 4 आहेत. त्यानंतरचं नेक्स्ट आहे नेचर ऑफ हीट अँड वर्क. तर काय असतं बघूया, हीट आणि वर्कचं नेचर. पहिल्यांदा नेचर ऑफ वर्क. वर्क कशाने दाखवतात तर डब्ल्यू. कशाने दाखवतात तर वर्क सिम्बॉल आहे डब्ल्यू. आता ह्या चॅप्टरमध्ये जास्त करून आपल्याला सिम्बॉल लक्षात ठेवायचे आहेत. त्यामुळे इंटरनल एनर्जीसाठी यू, टेम्परेचरसाठी टी. आता हे तुम्हाला जास्त करून माहीत झाले, प्रेशरसाठी पी वगैरे वापरतात ते. तर जे नवीन येतील ते लक्षात ठेवत चला. तर वर्कसाठी कोणतं, डब्ल्यू. इन मेकॅनिक्स वर्क इज डिफाईन्ड ॲज. आता मला वाटतं हे वर्क, हे पण तुम्हाला फिजिक्समध्ये डेफिनेशन झाली असेल वर्कची. काय असतं, वर्क इज डिफाईन्ड ॲज एनर्जी बाय विच बॉडी डिस्प्लेस्ड थ्रू अ डिस्टन्स डी विथ अन ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. आता जेव्हा वर्क झालं कधी म्हणतात, जेव्हा एखादी बॉडी, आता हे समजा डिस्टन्स आहे ए टू बी, हे डिस्टन्स आहे. एखादी बॉडी, आता इथे एखादी बॉडी असेल, ती बॉडी काय करते, हे एवढं डिस्टन्स मूव्ह होते, म्हणजे ह्या डिस्टन्स ते पार करते किंवा तिथून ते जाते, पूर्ण डिस्टन्स पार करते, त्याला काय म्हणतात तर पूर्ण वर्क. मग ते वर्क म्हणजे काय असतं, हा जो त्याला फोर्स लागला इथून इथपर्यंत जायला जे काय फोर्स लागला असेल तो फोर्स इंटू डिस्टन्स. सो वर्क इज काय असतं तर ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. सो डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी. डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क म्हणजे काय असतं, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इन थर्मोडायनॅमिक्स द टाईप ऑफ वर्क इन्व्हॉल्ड इज अ प्रेशर, व्हॉल्यूम ऑर पी व्ही वर्क. आता हे झालं आपलं मेकॅनिक्समधलं किंवा फिजिक्समधलं वर्क म्हणजे काय असणार, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. पण थर्मोडायनॅमिक्समध्ये वर्क म्हणजे काय असतं तर प्रेशर, व्हॉल्यूम वर्क, पी व्ही टाईपचं वर्क असतं. प्रेशर, व्हॉल्यूम वर्क किंवा पी व्ही टाईप ऑफ वर्क. दॅट इज वर्क डन व्हेन द सिस्टीम गॅस एक्सपांड और कॉन्ट्रॅक्ट अगेन्स्ट द एक्सटर्नल अपोजिंग फोर्स. आता इथं वर्क काय होतं तर जेव्हा आपण बघितलं इन्फिनिटिझमली, जो आपण जर स्लो केलं तर गॅस काय होतो, एक्सपांड होतो. जर प्रेशर जर कमी असेल तर गॅस एक्सपांड होतो. प्रेशर जर जास्त असेल तर काय होतं, गॅस कॉन्ट्रॅक्ट होतो. म्हणजे प्रेशर व्हॉल्यूम वर्क जे होतं, व्हॉल्यूम जेव्हा प्रेशर कमी असतं तेव्हा व्हॉल्यूम काय असतो, जास्त असतो, म्हणजे गॅस काय होतो तिथं एक्सपांड होतो. आणि जर प्रेशर जास्त असेल, बॉइल्स लॉ इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात, जर प्रेशर जास्त असेल तर व्हॉल्यूम काय होतो, कमी होतो. ते इथं काय होतं, वर्क होतं. म्हणून त्याला काय म्हणतात तर प्रेशर, व्हॉल्यूम वर्क, पी व्ही टाईप ऑफ वर्क. म्हणजेच वर्क डन वेन द सिस्टीम, म्हणजेच गॅस एक्सपांड ऑर कॉन्ट्रॅक्ट्स अगेन्स्ट द एक्सटर्नल अपोजिंग फोर्स. एक्सटर्नल अपोजिंग फोर्सला किंवा प्रेशरला जो गॅस एक्सपांड आणि कॉम्प्रेशन होतो त्याला काय म्हणतात तर वर्क इन थर्मोडायनॅमिक्स. आणि फिजिक्समधलं आपलं वर्क माहिती आहे आपल्याला, एफ इंटू डी, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इफ मे बी रिअलाइज्ड दॅट द प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम इज इक्वल टू वर्क. मग आता प्रोडक्ट काय असणार आहे, प्रेशर आणि व्हॉल्यूमचं जे प्रोडक्ट असतं ते इक्वल टू काय असेल तर वर्क. कारण आपण म्हणतो पी व्ही टाईप ऑफ वर्क, कारण प्रेशर आणि व्हॉल्यूमच इथं फक्त कन्सिडर करतो, कारण गॅस जे वरून प्रेशर लावणार आहे त्याच्यामुळे गॅस एक्सपांड होतो किंवा कॉम्प्रेशन होतो. म्हणून इथं काय, जे प्रोडक्ट जे असतं, वर्क म्हणजे काय असतं, इट इज द प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम इज इक्वल टू वर्क. प्रेशर इज डिफाईन्ड ॲज फोर्स पर युनिट एरिया. प्रेशर तर तुम्हाला माहिती आहे डेफिनेशन प्रेशरची, मला वाटतं हे सगळं बेसिक 11चं चॅप्टर आहे बघा, तो गॅस लॉचे वगैरे ते चॅप्टर आहेत. स्टेट्स ऑफ मॅटर, लिक्विड आणि गॅशियस स्टेट, द 10th चॅप्टर आहे, त्याच्यामधले जास्त करून हे पॉईंट्स आहेत. म्हणजे त्याच्यात आता प्रेशर काय असतं, डेफिनेशन प्रेशरची, फोर्स पर युनिट एरिया. इफ डी इज द डिस्टन्स, ए इज इक्वल टू एरिया किंवा एरिया आपण एन ड्रॉ करतो, ते काय असतं डी स्क्वेअर. जेवढा फोर्स असेल, डिस्टन्स असेल त्याला काय करतो आपण स्क्वेअर करतो त्याचा, तेवढं ते एरिया निघतो. व्हॉल्यूम काय असणार आहे डी क्यूब. देन पी व्ही इज इक्वल टू एफ अपॉन ए इंटू व्ही, फोर्स पर युनिट एरिया. बघा प्रेशरसाठी काय वापरलं आपण, पी व्ही वर्क झाला आपल्याला. वर्क म्हणजे काय असणार आहे पी व्ही. तर इथं काय लक्षात घ्या, आपला वर्क म्हणजे काय असेल पी व्ही, प्रोडक्ट ऑफ प्रेशर आणि व्हॉल्यूम. वर्क म्हणजे पी व्ही टाईपचं वर्क असणार आहे, पी इंटू व्ही. आता पी म्हणजे काय असतं, प्रेशर म्हणजे फोर्स पर युनिट एरिया. सो पी साठी काय व्हॅल्यू त्यांनी पुटअप केली, एफ अपॉन ए, आणि इंटू हे व्ही आहे तसं फोर्स अपॉन एरिया इंटू व्ही. सो फोर्स ए म्हणजेच काय असतं डी स्क्वेअर, काय असणार आहे डी स्क्वेअर, डिस्टन्सचा स्क्वेअर. डी इज द डिस्टन्स, मग एफ अपॉन डी स्क्वेअर. आणि व्हॉल्यूम म्हणजे काय असतो डिस्टन्सचा क्यूब, म्हणून डी क्यूब केलं. सो एफ इंटू डी इज इक्वल टू काय असेल हे
वर्क, कारण हे काय होईल, हे 2 आहेत, यातलं 2 जातील बघा, d² आणि d³ आहे, 2 जातील, फक्त एक राहील, F इज इक्वल टू D. आलं का आपलं जे डायनॅमिक्समधलं किंवा मेकॅनिक्समधलं जे वर्क डन होतं ते थर्मोडायनॅमिक वर्क डन इतकं आलं. W इज इक्वल टू F इंटू D. आपण PV वर्क वरूनच काढलं ते FD इज इक्वल टू W फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. नाव लेट अस एक्सप्लोर द PV वर्क विथ 2 chemical reactions in a cylinder equipped with frictionless movable piston attached with certain mass on its आउटर सरफेस. आता आपण 2 रिॲक्शन बघूया, केमिकल रिॲक्शन, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल PV वर्क कसं होतं ते. रिॲक्शन आहे फर्स्ट, डिकम्पोजिशन ऑफ H2O2 हायड्रोजन पेरॉक्साईड. डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. काय रिॲक्शन होईल बघा, 2H2O2 गिव्स ट्वाइस ऑफ H2O प्लस O2. याचं डिकम्पोजिशन होऊन कुठले मॉलिक्युल्स मिळतात, तर H2O आणि ऑक्सिजन बाहेर पडतो. मग 2H2O2 गिव्स ट्वाइस ऑफ H2O प्लस O2. हे काय मिळालं आपल्याला, प्रोडक्ट मिळालं. मग आता याचं बघूया कसं होतं. रिॲक्शन आपण बघितली, आता ही तुम्हाला डायग्राम दिसते का बघा, बिफोर रिॲक्शन आणि आफ्टर रिॲक्शन डायग्राम दाखवली. H2O2 पहिल्यांदा काय असणार आहे तुमचं, स्टार्टिंगला H2O2 आहे बिफोर रिॲक्शन, त्यानंतर आफ्टर रिॲक्शन डायग्राम बघा. वरती हे ही लाईन दिसते, ही काय मुव्हेबल आपलं पिस्टन आहे, त्यानंतर हे त्याच्यावरून ते प्रेशर करण्यासाठी क्रिएट केलं आहे. हे आफ्टर रिॲक्शन आहे, O2 आणि B. म्हणजे आता याच्यामध्ये खाली तुमचं काय असणार आहे, H2O असेल, कारण काय झालं, डिकम्पोजिशन झालं, आणि वरती काय राहिला, व्हॉल्यूम O2चा. हे तुम्हाला क्लिअर दिसतं. इथनं वरती फक्त हा इथला एवढा हा जो व्हॉल्यूम आहे तो O2चा आहे. हे बघा व्यवस्थित बघा, इथंपर्यंतचा काय, हा H2चा व्हॉल्यूम आहे, आणि हा वरती एवढा व्हॉल्यूम आहे तो कशाचा आहे, O2चा व्हॉल्यूम आहे. रिॲक्शन बघितली, डायग्राम बघितली का. आता बघूया आपण याची थेअरी. डिकम्पोजिशन ऑफ H2O2. द गॅस प्रोड्युस्ड इन अबव रिॲक्शन pushes the piston upwards so that the mass in the surrounding is raised as shown in figure. तर जेव्हा पिस्टन वरून ह्याला काय करता, आतमध्ये पुश करतं, अपवर्ड्स किंवा वरती काय होतं, हे बघा. आता हे पिस्टन आहे, याच्यामध्ये हे जे पिस्टन आहे ते काय होतं, ह्याला अपवर्ड पुश करतं, कारण डिकम्पोजिशन होणार आहे. त्यामुळे ह्याच्यातनं जे लिक्विड बाहेर पडणार आहे ते काय असतं, जे डिकम्पोजिशन होऊन मॉलिक्युल्स काय पडतात, जास्त पडतात. त्यामुळे हा जो पिस्टन असतो तो काय करतो, अपवर्ड वरच्या साईडला काय करतं, ह्याला पुश करतं. हे जे लिक्विड आहे ते ह्या पिस्टनला वरच्या साईडला काय करतं, पुश करतं. ते वरच्या साईडला पुश केल्यामुळे हा व्हॉल्यूम काय होतं, त्याचं मास काय होतं, वाढतं. तेच त्या डायग्राममध्ये दाखवले. In lifting, the mass of the system loses energy to surrounding or it performs work on the. आता काय होणार आहे इथं, जेव्हा ही मास काय होतं, जेव्हा तुम्ही ह्याच्यातनं हे लिफ्ट, हे मास वरती जातं, तेव्हा ह्याच्यातनं काय होते, एनर्जी बाहेर पडते विथ द सराउंडिंग और इट परफॉर्म वर्क ऑन द सराउंडिंग. हे काय वर्क करतं, वर्क ऑन द सराउंडिंग. म्हणजे एनर्जी काय पडते, जेव्हा मास वाढतं, आपण बघितलं व्हॉल्यूम काय होतं, वाढतोय, म्हणजेच मास वाढतंय. मास वाढल्यानंतर काय होतं, तर एनर्जी काय होते, बाहेर पडते, आणि ते काय करतं, परफॉर्म वर्क ऑन द सिस्टीम. सिस्टीममध्ये काय होतं, इथं वर्क होतं, सिस्टीम ऑन द सराउंडिंग. विथ नो हीट बिईंग ट्रान्सफर्ड, अ लॉस ऑफ एनर्जी बाय द सिस्टीम इज इक्वल टू वर्क डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. मग आता इथं जी हीट, नो हीट बिईंग ट्रान्सफर्ड, हीट काय होत नाही, ट्रान्सफर होत नाही. जी एनर्जी लॉस झाली, एनर्जी लॉस ऑफ एनर्जी बाय द सिस्टीम इज इक्वल टू वर्क डन. काय असतं, लॉस ऑफ एनर्जी बाय द सिस्टीम इज इक्वल टू वर्क डन बाय द सिस्टीम इन द सराउंडिंग. काय होतं, वर्क डन जेवढं सिस्टीममध्ये झालं, सराउंडिंग होतं. दिस इज PV एक्सपान्शन. त्यालाच काय म्हणतात, तर PV एक्सपान्शन. जे आपलं वाढला व्हॉल्यूम, तुम्हाला काय झालं, व्हॉल्यूम वाढलेला दिसला बघा. ती डायग्राम अजून एकदा दाखवते. हे बघा, बिफोर रिॲक्शन आणि आफ्टर रिॲक्शन व्हॉल्यूम काय झाला आपला, वाढलाय, म्हणजेच काय झालं, एक्सपान्शन. म्हणून याला काय म्हणतात, तर PV एक्सपान्शन. व्हॉल्यूम काय झाला, वाढला, एक्सपान्शन झालं, वाढलं, व्हॉल्यूम काय झालं आपला, इन्क्रीज झाला, म्हणून त्याला म्हणतात PV एक्सपान्शन वर्क. इथं वर्क काय झालं, PV एक्सपान्शन वर्क. समजली का रिॲक्शन बघा. त्यानंतरची नेक्स्ट रिॲक्शन आहे, रिॲक्शन बिटवीन NH3 गॅस आणि HCl गॅस. रिॲक्शन बिटवीन NH3 गॅस अँड HCl गॅस. आता इथं लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, वर्क म्हणजे काय असं, तर PV एक्सपान्शन किंवा कॉम्प्रेशन. तर आपण एक्सपान्शनचं एक एक्झाम्पल बघितलं, तर हे कॉम्प्रेशनचं. नाव कन्सिडर NH3 प्लस HCl, काय मिळतं, NH4Cl. ह्या दोन्हीची रिॲक्शन झाल्यानंतर NH3 प्लस HCl काय मिळतं, NH4Cl, अमोनियम क्लोराईड. ॲज द रिॲक्शन प्रोग्रेस द गॅस आर कन्झ्युम्ड रिझल्टिंग द डिक्रीज ऑफ व्हॉल्यूम. जेव्हा आता रिॲक्शन होते तेव्हा हे दोन गॅसेस काय असतात, कन्झ्युम होतात, आणि जी रिॲक्शनचं डिक्रीज इन व्हॉल्यूम, द पिस्टन मूव्स डाऊन, इट डिक्रीज
इन द हाईट ऑफ द मास ॲज शोन इन फिगर. आता इथं काय होतं, पिस्टन इथं मूव्ज डाऊन, हा डाऊन होतो. आधीच्या रिएक्शनमध्ये आपला काय होतं, अपवर्ड साईडला येत होता पिस्टन, त्यामुळे व्हॉल्यूम काय होत होता, इन्क्रीज होत होता. इथं पिस्टन काय होतं, डाऊन साईडला जातो. बघा रिॲक्शन तुम्हाला दिसते, बिफोर रिॲक्शन आणि आफ्टर रिॲक्शन. हाईट डायग्राम NH3 प्लस SCl. रिॲक्शन जेव्हा चालू होते, रिॲक्टनचा व्हॉल्यूम काय असतो, आता गॅस आहेत जास्त आहे अगोदर व्हॉल्यूम. जेव्हा रिॲक्शन स्टार्ट होते तेव्हा हे रिॲक्टन तुमचे सगळे काय होतात, कंझ्युम होतात. NH3 आणि SCl काय होतं, कंझ्युम होतं. आणि हा जो पिस्टन कंझ्युम झाल्यामुळे पिस्टन काय होतो, आतल्या साईडला ढकलला जातो किंवा इनवर्ड होतो. अपवर्ड येत नाही, तो इनवर्ड आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यामुळे काय होतं, व्हॉल्यूम तर कमी होतो. आणि हे सॉलिड NH4Cl मिळतं. सॉलिड NH4Cl असतं, अमोनियम क्लोराईड, हे सॉलिड NH4Cl मिळतं. त्यामुळे इथं काय झालं, व्हॉल्यूम कमी झाला. त्यामुळे इथं जे वर्क झालं त्याला काय म्हणतात, PV कॉन्ट्रॅक्शन वर्क. समजलं का बघा कन्सेप्ट तुम्हाला. कधी कमी होतो, जेव्हा पिस्टन आतल्या साईडला जातो किंवा कॉन्ट्रॅक्शन होतं तेव्हा काय होतं, व्हॉल्यूम कमी होतो. आणि जेव्हा प्रेशर हे झाल्या एक्सपान्शन होतो, गॅस एक्सपान्शन होतो, तेव्हा काय होतं, व्हॉल्यूम वाढतो. म्हणजे एकमेकांपासून व्हॉल्यूम जास्त होतं एक्सपांड झाल्यामुळं. इथं काय होतं तर कॉम्प्रेशन होतं किंवा कॉन्ट्रॅक्ट होतं, त्यामुळे व्हॉल्यूम काय होतं तर कमी होतो. आणि एक्सपांडमध्ये व्हॉल्यूम काय होतो, जास्त होतो. मग आता इथं प्रेशरवर डिपेंड आहे, जेवढं बाहेरचं प्रेशर असेल. आता इथं जेव्हा कॉम्प्रेस होतं तेव्हा बाहेरचं प्रेशर काय असतं, जास्त असतं. पिस्टनचं प्रेशर जास्त असल्यामुळे ते काय होतं, आतला जो गॅस असेल त्याला काय करतं, कॉम्प्रेस करतं. आणि जेव्हा जर बाहेरचं प्रेशर कमी असेल आणि आतलं गॅसचे प्रेशर जास्त असेल तर ते काय करतं, कॉम्प्रेस करतं. बाहेरच्या साईडला व्हॉल्यूम काय करतं, वाढवतं आणि एक्सपांड करतं. त्यामुळे हे प्रेशरवर डिपेंड असतं. म्हणून जो बॉईल्सला सांगितलं आहे, प्रेशर इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. आता इथं काय असेल, प्रेशर जास्त असल्यामुळं हे जे काय होतात, व्हॉल्यूम तुमचं काय होतो, पिस्टन आतल्या साईडला जातो आणि कॉन्ट्रॅक्ट होतो, व्हॉल्यूम कमी होतो. in the process surrounding loss of energy to the system and perform work on the system. आता सराउंडिंगची एनर्जी लॉस होते, काय होते, इथं वर्क परफॉर्म होतं. इफ नो हीट ट्रान्सफर ऑकर्स, वर्क डन बाय द सराउंडिंग इज इक्वल टू गेन इन एनर्जी बाय द सिस्टीम. दिस इज PV वर्क. याच्यामध्ये पण काय असतं, PV वर्क असतं. दस वर्क्स रिफर्स टू वे बाय विच सिस्टीम एक्सचेंज एनर्जी विथ सराउंडिंग. समजलं का बघा तुम्हाला. ह्याच्यामधली जी एनर्जी असते अगोदर जी बघितली आपण, व्हॉल्यूम काय झाला, वाढला, इथं व्हॉल्यूम कमी झाला. हेच लक्षात ठेवायचं आहे. थर्मोडायनॅमिक्समध्ये वर्क म्हणजे काय असतं, PV टाईपचं वर्क असतं. एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन टाईपचं त्याच्यामध्ये काय होतं, वर्क होतं. काय बघितले आपण, कन्सेप्ट ऑफ वर्क बघितलं किंवा नेचर ऑफ वर्क बघितलं. PV टाईपचं वर्क असतं इथं. आता हिटचं जे राहिले ते आपण आता नेक्स्ट लेक्चरला बघूया. आजचं लेक्चर आता आपण इथंच स्टॉप करतोय.